घरगुती मसाले व वाळवणीचे पदार्थ याचबरोबर मी नक्की काय काय काम करते, चला तर मग जाणून घेऊ. नमस्कार, मी सुनीता. मी घरगुती मसाले व वाळवणीचे पदार्थ या व्यवसायाबरोबरच लाईफ इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स तसेच प्रत्येक वाहनांचे इन्शुरन्स इत्यादी कामे करते. तुम्हालाही जर माझ्याकडे लाईफ इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स किंवा तुमच्या वाहनांचा इन्शुरन्स करायचा असेल तर आजच मला संपर्क करा. या धावपळीच्या जगात आपण आणि आपलं कुटुंब व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मेडिक्लेम आणि लाईफ इन्शुरन्स असणं ही काळाची गरज आहे. जर आपणही लाईफ इन्शुरन्स किंवा मेडिक्लेमची पॉलिसी घेतली नसेल तर कृपया आजच घेऊन टाका, कारण ती खूप महत्त्वाची आहे. थँक्यू.